जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। सिनेमा जगताला नेहमीच कोकणच्या नयनरम्य लोकेशन्सनी भुरळ घातली आहे। कलाकारांची खाण असलेल्या कोकणात आता या निमित्तानं चित्रपट निर्मिती क्षेत्राचं एक मोठं स्वप्न साकार पाहतेय। सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल हा एका नव्या क्रांतीची नांदीज आहे। या निमित्तानं कोकणात आता समृद्धी येते ती सिनेमांच्या पावलांनी। पाहूया स्पेशल रिपोर्ट। कोणत्याही चित्रपटाचा प्राण असते ती कथा आणि श्वास असतो ती चित्रभाषा। हे सर्व ज्या कॅनव्हासवर रेखाटलं जातं तो कॅनव्हास म्हणजे लोकेशन। सुंदर लोकेशन्स ही कोकणची ओळख असली तरी आणखी अनेक बाबी इथे चित्रपट निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत। ज्यांच्या नसानसात अभिनय, कल्पकता आणि प्रतिभा आहे असे इथले कलाकार आजही सिनेमाच्या विश्वात आपलं वेगळं स्थान निर्माण करून आहेत। इथला निसर्ग, खाद्यपदार्थ आणि अन्य सोयी सुविधाही इथं मुबलक प्रमाणात आहेत। इतकं सारं इथंच उपलब्ध असताना सिनेमाचं विश्व का साकारू नये असा प्रश्न आमदार नितेश राणे यांना पडला। त्यांनी त्यावर उत्तरही शोधलं आणि कोकणच्या सिनेमाचं नवं पर्व सुरू झालं ते सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलच्या रूपानं। आमदार नितेश राणे यांचं हे स्वप्नापलीकडचं विजन आहे। दर एक महिन्यामध्ये जेव्हा कुठला मराठी चित्रपट येतो तो असं काही नाही काहीतरी आपल्याला स्क्रीन भेटत नाही, ही स्टोरी तुम्हाला न विचारता लावायला लागते। पण हे कुठे ना कुठेतरी प्रथा थांबली पाहिजे। हे आपण हात पसरवण्याचा जो काही विषय आहे, आज आपल्याकडे स्क्रीन वाढले, आपणच स्वतः सिंगल स्क्रीन अगर तयार करत गेलो तर मला नाही वाटत आपल्याकडे हात पसरवण्याची गरज वाचेल अशी माझे तरी मत आहे। आणि या स्निफ मला म्हणजे सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल जसा गोवामध्ये इफी होतं, मुंबईमध्ये मामी होतं, तसं आता आपल्याकडे स्निफ या होणार आहे। गोवाच्या पर्यटनातला वाढ जेवढी त्या इफीच्या माध्यमातून होते ते तिकडचेच लोक आपल्याला सांगतात। मोठ्यातले मोठे दिग्गज कलाकार गोवामध्ये येतात, म्हणजे नुसतं फिल्म फेस्टिवलच्या निमित्ताने आले असले तरी पूर्ण गोवा बघतात। वेगवेगळ्या त्यांच्या पर्यटनाला किंवा एकंदरीत हॉटेल व्यावसायिक सगळ्या लोकांना हातभार लावतात। तोच आमचा इकडचा प्रयत्न आहे। म्हणून हे सगळ्या माध्यमातून आमच्या देवगडचा, आमच्या सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला चालना मिळावी एवढा आमचा साधं सोपा प्रयत्न आहे। या निमित्तानं जो काही सुसंवाद होईल, कलेचं आदान प्रदान होईल, त्यातून इथल्या फिल्म इंडस्ट्रीचा पाय निश्चित मजबूत होणार आहे। इथल्या नव्या पिढीला चित्रपटाचं निश्चित वेड आहे, पण ते केवळ त्यांच्या हेअरस्टाईलवर दिसून येतं। पण सलमान शाहरुख पेक्षाही देखण्या आमच्या कोकणातल्या पोरांना अशा फिल्म फेस्टिवलमुळेच हे क्षेत्र समजून घेता येईल, करिअर म्हणून या क्षेत्राची निवड करता येईल। हे एक मोठं काम हा महोत्सव करणार आहे। म्हणूनच हा महोत्सव केवळ चित्रपट वेड्या लोकांसाठी नाही, संपूर्ण कोकणला एक नवी दिशा देणारा, बेरोजगारांना काम देणारा, कलाकारांना प्लॅटफॉर्म देणारा, कोकणवासियांना रोजगार देणारा आणि पर्यटनाला एका वेगळ्या उंचीवर नेणारा आहे। निवडणुकीच्या तोंडावर राजकारण्यांचे दौरे चालू असताना, अनेकांचा उद्घाटनाचा सपाटा सुरू असताना आमदार नितेश राणे मात्र असा काहीसा हटके प्रयोग करताना दिसतात। त्यामागं निश्चितच दूरदृष्टी आहे। कोकणला समृद्धी देणारं आणखी एक क्षेत्र इथं उभं करण्याचा त्यांचा प्रयत्न कोकणच्या इतिहासातील एक लक्षवेधी पाऊल आहे। युवक युवतींच्या जीवनाला दिशा देणारा हा फिल्म फेस्टिवल आहे। इथला प्रत्येक क्षण तुम्हाला काहीतरी देऊन जाणार आहे। म्हणूनच कोकणात आता सिनेमाच्या पावलांनी समृद्धी येत आहे आणि हा फिल्म फेस्टिवल त्याचीच नांदी आहे। स्वप्नील लोके, सिंधुदुर्ग लाईव्ह, देवगड।